नमस्कार. कलरफुल लाईफ विथ SD आर्ट या आपल्या चॅनलमध्ये मी सविता आपणा सर्वांचं स्वागत करते. आपण आज काढणार आहोत. दररोजच्या घाईमध्ये सकाळी खूप घाई असते आपल्याला आणि रांगोळी काढायला टाईम नसतो. त्यावेळी या छोट्या छोट्या फ्री हँड रांगोळी खूप सुंदर आणि आकर्षक दिसतात काढायला आणि लवकर पण होतात. या तुम्हाला खूप उपयोगी पडतील. या रांगोळी खूपच आकर्षक दिसतात. छोट्या असतात पण खूप दिसायला मनमोहक दिसतात. छोट्या छोट्या 11 प्रकारच्या रांगोळी आहेत. तुम्हाला नक्कीच आवडतील. आवडल्या का नाही कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त व्हिडिओ सर्वांना शेअर करा. तुमचे लाईक्स आणि कमेंट खूप मोटिवेशन वाढवतात. त्याच्यामुळे लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तुम्ही दररोज दारापुढे रांगोळी काढता का? काढत नसाल तर तुम्ही आय थिंक तुम्ही व्हिडिओ पाहताय म्हणजे तुम्ही रांगोळी काढताच. तर रांगोळी काढणं हे खूप शुभदायी असतं. आपल्या दारापुढे वाईट जी ऊर्जा असते ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही आपण रांगोळी काढल्यामुळे. आणि रांगोळीचं असं वैज्ञानिक पण एक महत्त्व आहे. डॉक्टर वर्षा यांचं मी एक व्हिडिओ पाहिला होता. त्यांनी असं सांगितलं त्याच्यामध्ये की रांगोळी काढताना खाली बसावं लागतं आणि त्यामुळे गुडघ्यांना व्यायाम होतो. मेंदूवरती जे संशोधन झालेले आहे त्या संशोधनानुसार आपली जी बोटं असतात त्या बोटांची हालचाल जितकी जास्त होते तितका मेंदूचा भाग कार्यान्वित होतो. मेंदूचा डावा भाग हा गणित आणि विज्ञान या दोन गोष्टी त्याच्याकडे असतात आणि मेंदूच्या उजव्या भागाकडे वाङ्मय आणि कला या दोन गोष्टी असतात. ज्या वेळेला तुम्ही रांगोळी काढत असता तेव्हा त्याच्यामध्ये सिमेट्री किंवा सममिती ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये गणिती भाग असतो ज्याच्यामध्ये, आणि ज्याच्यामध्ये हे कला असते म्हणजे दोन्ही भाग मेंदूचे कार्यान्वित होतात आपण रांगोळी काढते वेळेस. आणि दोन्हीमध्ये उत्तम संवाद निर्माण होतो. अगदी एका वाक्यात सांगायचे झाले तर मेंदूची क्षमता वाढते. म्हणजे एका साध्या रांगोळी काढण्यामुळे या क्रियेमुळे आपल्याला शारीरिक फायदा होतोच म्हणजे मेंदू सतर्क होतो, गुडघ्यांना व्यायाम होतो. विज्ञान डेफिनेटली याच्यामध्ये आहे. त्याच्यामुळे रांगोळी काढल्यामुळे हे आपल्याला फायदे होतात असे स्वतः डॉक्टरांनी सांगितलेले आहे. असे हे आपल्याला खूप सारे फायदे आहेत रांगोळीचे. आणि मन पण असं स्थिर राहतं. जेव्हा तुम्हाला खूप असं काहीतरी विचार तुम्हाला परेशान करत आहेत, खूप टेन्शन आहे, खूप विचार येत आहेत, तर तुम्हाला जी गोष्ट आवडते त्याच्यामध्ये तुम्ही मन रमवण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला नक्कीच मनाला थोडंसं समाधान मिळतं. तुम्हाला रांगोळी कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. अशाच तुम्हाला कोणत्या प्रकारच्या रांगोळी आवडतात? ठिपक्यांच्या, मोठ्या, फ्री हँड, अशा कोणत्या प्रकार रांगोळीचा आवडतो? तुम्हाला कशी रांगोळी पाहिजे ते पण कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुमच्यासाठी अशाच नवनवीन व्हिडिओ आणत असते. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नेहमी आनंदी राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. कीप वॉचिंग. थँक्यू.